भाजपा सेनेप्रमाणेच भारतीय काँग्रेस पक्षाच्या वतीनेही सांगता सभेचं मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आलं. काँग्रेसच्या सर्व वरिष्ठ नेत्यांनी हजेरी लावत 17-0 नारा दिला आहे. पाहूयात काँग्रेसची प्रचार सांगता सभा. आमच्या महिला भगिनी उपस्थित असलेले सर्व सिटी मधील सन्माननीय मतदार युवक आणि पत्रकार मित्रांनो, बापूंनी एवढं उत्कृष्ट भाषण केलेलं आहे की माझ्या भाषणाची आता गरज राहिलेली नाही. आणि मी खरंच ठरवलंय की मी सांगत्या सभेला काही बोलणार नाही. गेले 15 दिवसापासून प्रत्येक सभेमध्ये, प्रत्येक वॉर्डात, प्रत्येक प्रभागामध्ये मी भाषण केलेलं आहे. मी काय करणार आहे, आम्ही काय करणार आहोत हे सगळ्या ठिकाणी सांगून झालंय. आणि आज पण आमदार साहेबांना आपण ऐकावं अशी माझी वैयक्तिक इच्छा आहे, कारण की माझा घसा आता पूर्णपणे बसलेला आहे. यामध्ये 2-3-5 मिनिटच फक्त बोलणार आहे. मला आनंद वाटला की बापूंची इच्छा आहे की मी लवकर खासदार व्हावं. म्हणजे बापू वाट पाहत आहे की कधी हे लवकर इथून बाहेर जातील आणि मला परत मोकळं भेटेल. नाही, बापूंचं माझ्या फार प्रेम आहे. कुटुंबामध्ये थोडेसे गैरसमज असतात, पण ते आम्ही दूर केले. अतिशय चांगल्या पद्धतीने या निवडणुकीमध्ये बापूंनी प्रचार प्रमुख म्हणून अनेक चांगले मुद्दे मांडले. आणि आज या प्रचाराच्या सांगतानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सर्व महिला भगिनी, सर्व युवक, या संघटनेशी निगडीत असलेला प्रत्येक या ठिकाणी आलेला कार्यकर्ता, प्रत्येक नगरपालिकेच्या निवडणुकीला उभा असलेला आमचा उमेदवार, या सर्वांचे मी आज आमच्या कुटुंबियाच्या तर्फे मनापासून आभार मानतो की आपण गेले 15 दिवस पडत आहात, पक्षाचा प्रचार करत आहात, संघटनेचा प्रचार करत आहात. उद्या निकाल काही लागू, निकाल लागत असताना 17-0 एक संकल्पना घेऊन आम्ही या निवडणुकीला समोर गेलो. आणि या 17-0 ची संकल्पना प्रत्येक ठिकाणी मांडत असताना आज शेवटची रात्र आहे. जसं म्हणतो की आज की रात कयामत की रात आहे. परत शिर्डीचे जुने चर्चा सुरू झाली बापू. एकदा बसल्या बसल्या भाव फुटायला लागले. आणि हे भाव फुटल्यामुळे हळूहळू जेव्हा सभेच्या सुरुवातीला जे आमचे उमेदवार अतिशय या 15 दिवसाच्या प्रचारामध्ये मिळालेला प्रतिसाद पाहून, या सभेला मिळालेला प्रतिसाद पाहून बापू असं खेळत खेळत जर बसले होते, जसे जसे फोन वाजायला लागले, भाव फुटला, तसे हळूहळू सगळे हसायचे बंद झाले. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की कोणी काहीही करू द्या, आणि हे माझं व्यक्तिगत मत आहे आणि मी मनापासून ही गोष्ट सांगू शकतो, ही गोष्ट मला जाणवते की आज रात्री काहीही होऊ द्या, या शिर्डीमधल्या राहणार प्रत्येक मतदाराने त्याचा निर्णय केलेला आहे. आणि 28 तारखेला 17-0 होणार हे मला पूर्णपणे खात्री आहे. एका रात्रीच्या वाटपावर आणि एका रात्रीच्या भावावर ही निवडणूक बदलणार नाही. निवडणूक पैशावर राहिलेली नाही. आधी काय लोक घेतील, तुम्हाला नमस्कार घेतील, नमस्कार करतील, तुम्हाला आशीर्वाद देतील, एका हाताने असं करायचं आणि एका हाताने असं दाखवायचं. त्याचं कारण आहे की लोक या 2.5 वर्षामध्ये यांची सत्ता पाहून वैतागलेली आहे. आणि म्हणून कुठलाही विकासाचा मुद्दा नसताना सातत्याने भाषण करणं, वैयक्तिक टीका करणं, आणि वैयक्तिक टीका टिप्पणीला उत्तर देणं माझ्या मनाला पटलं नाही. पण कुठेतरी आमचे कार्यकर्ते बाप्पू असतील, विनोबा असतील, अभय भैया असतील, या सगळ्यांनी मला विनंती केली की दादा आम्ही करायचं काय, जर तुमच्यावर लावू द्या बोलू द्या, पण साहेबांवर बोलायची, या लोकांची मदत केली. ज्या लोकांना लहानपणी हे रस्त्यावर घोंगे पिळत होते त्यांना ज्यांनी चड्ड्या घातल्या त्यांच्या विरुद्ध हे बोलतात. आणि मग आम्ही तरी कशी सहनशीलता ठेवायची, मग आम्हाला बोलू दे म्हटलं सुद्धा. तिथे सभा चालू आहे, मला माहित नाही काय नवी स्टोरी ऐकायला, लोकांनाही फार मनोरंजन दिले. काही काही कार्यकर्ते घडी तिकडे जातात, घडी तिकडे जातात, घडी तिकडे जातात, घडी तिकडे. अरे निवडणूक एका मनोरंजन चालू मला केलं. आता मी भरपूर फार किती करते तिकडे, माझं अजिश्रम लगे तिकडे. पण जाऊ द्या, काय होईना, निवडणुकीच्या निमित्ताने या 2.5 वर्षामध्ये जो काही त्रास झाला
एक 15 दिवसात सगळ्यांचं मनोरंजन का होईना, ते मनोरंजन करायचं काम आहे विरोधकांनी केलं. पण माझी अतिशय नम्रपणे विनंती आहे, आणि जसं मी मगाशी म्हटलो की मी भाषणामध्ये काय फार बोलणार नाही, मी माझी भूमिका या पूर्ण निवडणुकीच्या प्रचार दरम्यान आपल्या समोर मांडलेली आहे. टोल फ्री हेल्पलाईन नंबर बद्दल आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपलं पुढलं भविष्य काय आहे. आम्ही 17-0 झाल्यानंतर आपल्या सर्वांना काय देणार आहोत, महिला भगिनींना कसं सुरक्षित ठेवणार आहोत, कसा रोजगार निर्मिती करणार आहोत, कसं सर्वसामान्य गोरगरिबांना न्याय देणार आहोत, कसा या पाणी आणि कचऱ्याच्या प्रश्नाला आम्ही तोडगा काढणार आहोत, या सगळ्या गोष्टींबाबतीत गेल्या 15 दिवसापासून मी अनेक ठिकाणी बैठका घेतल्या, त्याचा उलगडा केलेला आहे. आणि म्हणून हात जोडून विनंती आहे की गेल्या 5 महिन्यापासून सातत्याने या श्रीनगर पंचायतच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये मी सहभागी आहे. प्रत्येक गल्लीत गेलो, प्रत्येक वस्तीवर गेलो, प्रत्येक घरात गेलो, प्रत्येक ठिकाणी सभा घेतल्या, ज्या ज्या ठिकाणी मला वेळ मिळाला आणि काही ठिकाणी फोनवर बोललो. कारण की माझी एक वैयक्तिक इच्छा आहे, मी ही तयारी माझ्या या निवडणुकीला करत नाही, या नगरपालिकेसाठी करत नाही. हे नगरपालिकेचा निकाल लागलेला आहे, मी जसं मगाशी म्हणून माझी तयारी चालू आहे ती 2.5 वर्षावर येणाऱ्या विधानसभेची आहे. कारण की मी क्षणिक विचार करत नाही उद्या काय होईल. आज या निवडणुकीमध्ये विरोधकांच्या व्यासपीठावर असे असे मेलेले मुद्दे बाहेर आलेत, जे पार संपून गेले होते, ज्यांना घरी कोणी विचारत नव्हतं, आज ते पण प्रचाराला कामाला लागले. तर आपण या क्षणिक सुखामध्ये कधी गेलो नाही, असं लगेच नगरपालिका लागली आणि लगेच येण्यासारखं आम्ही पळायला लागलो असं होत नाही. तर नव्हती म्हणून मी त्यांच्याकडे गेलोच नाही. मी अशा व्यक्तींना आपल्याकडे बोलवलं नाही जो सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या टक्केवारीवर आपलं घर चालवतो. मी अशा लोकांना मुळीच अजिबात गेलो नाही जे आमच्या विरुद्ध भाषण करतात, पण आमचं नाव असलेल्या कॉम्प्लेक्सच्या पार्किंग चालवून आपलं घर चालू शकतात, पण त्यांना आमच्या नावाची अलर्जी आहे नाही. शिर्डीची जनता अतिशय हुशार आहे, लेने सबसे वाले लेकिन बटन सिर्फ काँग्रेस राष्ट्रवादी काही दबाएंगे, हे मी तुम्हाला खात्री देतो. हे आपला त्याग आहे. आज आपण या ठिकाणी अचानक निवडणुकीला उभं राहिलो नाही, काय नगरसेवक व्हायचा वेळ लागला लोकांना हेच मला कळत नाही. याचे दोनच कारण असू शकतात, एक तर घरात त्यांना यांच्या बायका किमती किंमत देत नसतील म्हणून नगरसेवक होऊन दाखवलं की मी काहीतरी आहे म्हणून उभे राहिले, किंवा मुळच यांचा एक स्क्रू खाली पडला आणि ते भाऊसाहेबांनी पळत सुटले. जो तो आपलं आपलं चिन्ह घेऊन मिळून राहिलाय, कोणी नारळ घेतय, कोणी शिट्टी घेतय, कोणी पुंगी घेतय, कोणी सिलेंडर घेतय, कोणी काय घेतय, बरं घेतलं तर घेतलं. त्या निमित्ताने आमच्या गरीब बांधवांना रोजगार मिळाला, रिक्षा चालवायला मिळाल्या, पण ते पण एकदम मजेशीर. बापू तुम्हाला सांगू इच्छितो, अतिशय मनोरंजक ही निवडणूक झाली. 1 नंबरची रिक्षा 17 नंबर मध्ये वाजते, 16 नंबरची 15 मध्ये, 15ची 12 मध्ये. एक जण चालला तर म्हणलं पुढे चालला, तो म्हणला 18 नंबर मध्ये चालला, म्हणलं 18 तर वाढत नाहीये. आणि या परिस्थितीमध्ये जेव्हा निवडणूक या स्तरावर गेलेल्या आहेत, तरी एक जण साकुरीमध्ये येणार होता बापू, नारळ का शिट्टी होती माहित नाही, तर नारळ का शिट्टी होती, त्याला म्हटलं अरे राजा तू इथे कुठे येण्यासारखं करू राहिलाय, अरे तो उमेदवार शिर्डीचा आहे, तो म्हटला हे बेन पडणाऱ्याची मी झोपायला चाललोय. म्हणजे असे चमत्कारिक चिन्ह घेऊन लोक या निवडणुकीला उभे आहेत. नारळ फुटलं ते सरके निघणार आहे, आणि मी जसं मागाशी म्हटलं का सभेला, ती शिट्टी तोड्यात घेतली ती वाजल, पण आवाज कुठून निघाले त्याला सुद्धा कळणार नाही. आणि म्हणून फक्त शिर्डीचा नगरसेवक म्हणून लोकांना असं वाटतं की माझं क्वालिफिकेशन काय. मला असं वाटत होतं की शिर्डीच्या नगरसेवकाला तिकीट देत असताना, उमेदवारीचं तिकीट देत असताना, हो मी पाणी वाटप केलं म्हणून मला तिकीट मिळालं पाहिजे. मी कचऱ्याच्या प्रश्नी मार्गी लावला, मी काही कचरा उचलायला मदत केला, मी स्वच्छ शिर्डी अभियानामध्ये सहभागी होतो म्हणून मला तिकीट मिळालं पाहिजे, अशा इंटरव्ह्यू दरम्यान मला अपेक्षा होत्या. पण जे जे अपेक्षा या ठिकाणी उभे होते, त्याच्यापैकी 50% जेव्हा इंटरव्ह्यूला आले, काही काही आमच्या साडी घेऊन आले होते, दादा हे पण आपला खास कार्यकर्ता याला विचारा येतं काय म्हणतात. एकदम आला असा तो एकदम काय तो गांजा टाकून होता की पिऊन होता कळायला नाही, आडनाव घेणार नाही तुमच्याच बेटातले सगळे, कोणते शेळके कुठे काहीच पत्ता लागेल.
तर तो आला तो म्हणला दादा मला तिकीट पाहिजे. मी म्हटलं राजे यांची ओळख सांगा. मी म्हणाले राजा तुला मी पहिल्यांदाच पाहू राहिलो, तुला नगरपालिकेला ओळख कशाला पाहिजे. मी गणपती साजरा केला आणि गणपती चतुर्थीला मी गणपती स्थापना केली ते म्हणून मला नगरसेवक व्हायचं. म्हणजे बालिशपणाचा एक प्रयोग. मी गणपती साजरा केला मला नगरसेवक झालं पाहिजे. मी नवरात्री साजरा केली मला नगरसेवक करा. मी दही हंडी लावली मला नगरसेवक करा. बरं झालं अनेक काही कर्तृत्व लोकांनी आपले सांगितले नाही, नाही तर सगळ्यांनीच तिकीट जी लागली असते. तर या नगरसेवकांची जी अपक्ष उभे आहेत त्यांची निवडून यायची पात्रता नाही. कोणी समाधानी नाही, कोणीही समाधानी नाही. ज्या ज्या लोकांनी आमच्याकडे सत्ता भोगली अनेक वर्ष नगरसेवक राहिले त्यांना आम्ही म्हटलो 5 वर्ष थांबा, तरी नाही कस काय थांबणार. आणि मी तुम्हाला गॅरंटी देऊ शकतो, गॅरंटी नाही देऊ शकत सगळं धरून चाला, पण मला तरी असं वाटतं की पुढच्या येणाऱ्या नगरपालिकेला ज्यांच्यासाठी आम्ही पळत आहोत त्यांना पुढच्या वेळेस थांबायला लावलं तर 50% हे देखील अपक्षामध्ये उभे राहतील. काही सांगता येत नाही शिर्डीची, कारण की महत्वाकांक्षा एवढी मोठी झालेली आहे. आज फक्त नगरसेवक व्हायचं पण शिर्डीच्या सर्वसामान्य जनतेचं काय. जो नगरसेवक होतो तो गायब होऊन जातो, परत 5 वर्ष सापडतच नाही. लोक फोन लावतात, इतके आश्वासनं प्रचारानिमित्त मिळतात. तू काय तुझा प्रॉब्लेम आहे लगेच सांग, लगेच फोन. तुम्ही विचारायच्या अगोदर फोन. हे वर्जन निवडणुकीच्या अगोदर, निवडणुकीच्या नंतरच. हॅलो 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 हॅलो, सिग्नल सिग्नल विके सिग्नल, तुम्ही थोड्या वेळाने फोन लावा. हॅलो हॅलो, फोन बंद लगेच आणि पुढे रिजेक्ट कॉलवर तो गेला खात्यात. या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी मी आपल्याला खात्री देतो की हे जर प्रश्न सोडवायचे असतील, नगरसेवकांना जर योग्य दिशा द्यायची असेल, नगरसेवकांना जर सर्वसामान्य जनतेचा प्रश्न सोडवणूक करण्यासाठी तुम्हाला मजबूर करायचं असेल तर 17-0 करून दाखवा. हा बदल मी तुम्हाला करून दाखवतो. माझा नगरसेवक जर महिन्यातून आला नाही, जर आपल्यापर्यंत पोहोचला नाही तर या हेल्पलाईन नंबरवर फोन लावा. मी त्या दिवशी बोललो, आजही बोलतो की जर माझा नगरसेवक आपल्यापर्यंत पोहोचला नाही तर आपण हेल्पलाईन नंबर फोन लावून सांगा की दादा तुम्ही मोठे मोठे आश्वासन देऊन गेले पण तुमचे नगरसेवक महिन्याभरापासून आमचे प्रश्न सोडवणुकीला आले नाही. साईबाबांना स्मरून सांगतो, दुसऱ्या दिवशी त्याचा राजीनामा घेऊन पुन्हा निवडणुकीला निर्माण सुरुवात आहे. आम्हाला आमच्या संघटनेमध्ये यापुढे असे लोक नको ज्यांना जनतेची काळजी नाही. आम्हाला यापुढे आमच्या या पूर्ण व्यासपीठामध्ये असा एकही व्यक्ती नको ज्याला सर्वसामान्य माणसाची काळजी नाही. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार करता अतिशय चांगले आणि सक्षम आणि जनतेमध्ये राहणारे चेहरे आम्ही तुम्हाला दिले. कुठला गणपती बसवणारा नाही, कुठला हप्ते वसुली करणारा नाही. आता गुन्हेगार सुद्धा शेडीच्या निवडणुकीमध्ये उभं राहायची हिंमत करतात. जेवढी मुजोरी या 2.5 वर्षामध्ये गुन्हेगारांची वाढली. म्हणजे मतदान मागताना खिशाला कट्टे लावून लोक मतदान मागतात अशी माझी माहिती आहे. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये आपण जगणार आहोत. मागच्या 12.5 वर्षामध्ये तर कधी बापू अशी परिस्थिती आली नव्हती की गुन्हेगार जाऊ द्या म्हणून आपण गुन्हेगार हद्द पार केले तरी पार झाले. जरी विरोधकांचा साठा नव्हता होता तरी आपण गुन्हेगारी लांब नेऊन घेतली होती. पण या 2.5 वर्षाच्या यांच्या कार्यकाळमध्ये आज सगळे यामध्ये काही काही वॉर्डामध्ये मला नाव घ्यायचं नाहीये पण लोक कट्टे लावून सुद्धा मतदान मागायला हिंमत करू राहिले. अशी श्रेणी जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही भाजप सेनेकडे जाऊ शकता. आणि जर तुम्हाला स्वच्छ श्रेणी पाहिजे, सुंदर श्रेणी पाहिजे, सुरक्षित श्रेणी पाहिजे, समाधी शताब्दीचं अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन जर तुम्हाला वाटतं झालं पाहिजे तर माझी नम्रपणे विनंती आहे की आपण सगळ्यांनी उद्या अतिशय मन मोकळेपणे कुठलाही विचार न करता कुठलाही भूल दाबाबळी न पडता 2.5 वर्षात त्यांनी ती संधी घेतली आहे. त्यांना जनसामान्य माणसाने ती संधी दिली नव्हती, त्यांना लोकांनी ती संधी दिली नव्हती. पण सत्तेची एवढी गुर्मी आणि सत्तेची एवढी हौस या लोकांना होती की त्यांनी आमचा एक माणूस बोलून त्या ठिकाणी घेऊन सत्ता मिळवली. आणि 2.5 वर्षाचा सत्तेचा पूर्ण कार्यक्रम तुम्ही त्यांच्याकडे पाहिलेला आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की हा एक पिक्चर आहे, त्याचा ट्रेलर तुम्ही पाहिलेला आहे. आपण सिनेमा हॉलमध्ये जातो आणि सिनेमा हॉलमध्ये जात असताना बरेच लोक लवकर जाऊन खुर्ची धरतात कारण की ट्रेलर मिस व्हायला नको. मग त्याच्यामध्ये कोणी हिरोईन पाहायला जाऊ राहिलं, कोणी ऍक्शन पाहायला जाऊ राहिलं, कोणी हिरो पाहायला जात आहे. सगळे आपल्या आपल्या कारणांमुळं
पिक्चर सुरू व्हायच्या अगोदर ट्रेलर पाहायला जातो, ट्रेलर मिस व्हायला नको। आणि त्या ट्रेलर मध्ये 15 सेकंदाच्या ट्रेलर मध्ये भयानक ऍक्शन सिक्वेन्स, एकदम बॉम्ब गोळीबारी सगळं झालं, लोक म्हणजे चायला एकदम भारी पिक्चर आहे हा पिक्चर, काही झालं तरी मी जाऊन पाहणार, म्हणजे पाहणारच। आणि मग जेव्हा हा पिक्चर लागतो हाऊसफुल सगळे येणे सगळे तिथंच पाहतात, आणि 500 रुपये ब्लॅक घेऊन जेव्हा तो थिएटर मध्ये बसतो तर त्याला नंतर लक्षात येते 3 तास झालेत, पण जेवढं 15 सेकंदात अतिशय आकर्षणात दाखवलं होतं तेवढेच 15 सेकंद त्या 3 तासामध्ये होते, आणि 3 तास तो तोंड धोडत बाहेर येतो। आणि म्हणून माझं म्हणणं आहे की 2.5 वर्ष फक्त ट्रेलर होतो, यांचा जो काही शिर्डीचा कचरा प्रश्न असेल, गुन्हेगारी असेल, हे फक्त ट्रेलर आहे। आता यांचा पूर्ण पिक्चर तुम्हाला पाहायचा आहे की नाही ह्या निर्णय तुम्ही घ्यावा, हे मी सांगणार नाही। आणि म्हणून स्वच्छ आणि सुंदर आणि सुरक्षित शिर्डीसाठी, महिलांचा रोजगाराचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी, गेले 12.5 वर्ष तुम्ही माननीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या हातात सत्ता दिलेली आहे, पण सत्ता देत असताना प्रेम अपुरं ठेवू नका, एकदा विश्वास टाकून पहा। या निवडणुका दरवर्षी येणार आहे, दर 5 वर्षी येणार आहे, मला दर 2.5 वर्षामध्ये या 2.5 वर्षामध्ये येणाऱ्या विधानसभेला समोर जायचं आहे, या येणाऱ्या 2.5 वर्षामध्ये आपल्या समोर परत मत मागायला यायचंय। मी आपल्याला खात्री देतो की दिलेला एक एक शब्द या व्यासपीठाहून जर खोटा ठरला तर 2.5 वर्षानंतर आम्ही मतदान मागायला सुद्धा तुमच्याकडे येणार नाही, हा शब्द देऊन येणाऱ्या सत्ता विस्तार केला म्हणजे उद्या सगळे आपल्या घरातले बांधव, महिला, भगिनी, सर्व मुलं सगळ्यांना बाहेर काढा, मुलं म्हणजे 18 वर्षाच्या वरचे, आणि या सगळ्यांना बाहेर काढून आपलं ओळखपत्र घेऊन निर्धास्तपणे ज्या ठिकाणी पंजा आहे त्या ठिकाणी पंजा, ज्या ठिकाणी घड्याळ आहे त्या ठिकाणी घड्याळ, या चिन्हावर बटा दाबून माननीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली उभा असलेल्या या पॅनलला आपण इतके मतदान टाका की शेवटी या पुढे शिर्डीमध्ये कोणी अपक्ष उभारायची हिंमत करणार नाही, या पुढे शिर्डीमध्ये नगरपालिकेमध्ये टक्केवारी घेणारे लोक येताना 2 विचार करेल, या पुढे शिर्डीमध्ये नगरपालिकेला उमेदवारी करत असतानी गुन्हेगार घाबरतील, या पुढे शिर्डीमध्ये उभं राहत असताना कुठलाही माणूस सत्तेची मुजुरी करणार नाही, एवढं मतदान जर तुम्ही टाकलं तर 100% हा विश्वास मी तुम्हाला देतो की शिर्डीच्या पद्धतीने आपण आपलं या पुढे पाहिली, आपल्या डोळ्यापुढे पाहताय ही शिर्डी, आम्ही अशी आपल्याला घडून दाखवू। मी जास्त वेळ बोलणार नव्हतो पण मला राहवलं जाते हा एक माझा मोठा प्रॉब्लेम आहे, पण ही शेवटची सभा 28 तारखेला विजय सभा मध्ये मी काहीच बोलणार नाही, जोपर्यंत आता पुढचं भाषण मी जेव्हा टोल फ्री नंबर सुरू करेल तेव्हाच मी करेल हे मी तुम्हाला शब्द देतो, कारण की बोगस आश्वासन मी देऊन पुढे जात नाही, मी पुढे पळून चाललो नाही, तुम्ही पुढे पळून चालला नाहीये, तुम्ही इधर आहात मी इधर आहे, त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या की अतिशय प्रामाणिकतेने आणि फार मेहनतीने आम्ही हे सगळं उभं करतो। तुम्हाला वाटत असेल की सुजय विखे पाटलाला फार मजा येते भाषण करण्यामध्ये, मला फार आनंद वाटतो, नामदार साहेबांना फार आनंद वाटतो, पण तुम्हाला एक फार छोटा प्रश्न विचारतो की आज तुम्ही भाषण ऐकून जाणार, काय वाजवणार, घरी जाऊन झोपणार, आज रात्री तू झोपणार नाही म्हणा, उद्या झोपणार समजा मतदान टाकून, किंवा इतर दिवशी तुम्हाला कमीत कमी तुमच्या कुटुंबा बरोबर राहायचं सुख तर आहे, तुम्ही तुमच्या बायकोला बाहेर घेऊन जाऊ शकता, तिच्या बरोबर जेवायला जाऊ शकता, दर शनिवारी पिक्चरला जाऊ शकतात, आपले मुलं घरात मोठे होताना पाहू शकतात। माझी मुलगी कधी 1 महिन्याची होती कधी 2 वर्षाची झाली मला सुद्धा कळालं नाही, ही वास्तविकता आहे, हे कौटुंबिक त्याग आहे, हे त्याग उभीच करत नाही, मला काय माझे आजार सांगायचे नाहीत। 2 महिन्यापूर्वी माझी अँजिओग्राफी झाली आहे, एक महिन्यापूर्वी मी मुंबईला आमदार साहेबांनी ऍडमिट केलं होतं, एंडोस्कोपी झाली आहे, 3 महिन्यापूर्वी मला कळालं की माझा खुबा खराब होतोय, मला जॉईंट रिप्लेसमेंटची गरज आहे, माझे केस पांढरे झाले, दाढी पांढरी झाली, मला आनंद नाही आहे या गोष्टी करण्यावर, पण एकदा मी भावनात्मक आव्हान करत असेल, पण हे आव्हान यासाठी करतोय की हे सगळं करत असताना शिर्डी या लेवलला आणायमध्ये, शिर्डीची जनता घडवण्यामध्ये, शिर्डीला सुरक्षित ठेवण्यामध्ये आणि या विधानसभाचा मतदारसंघाचा विकास करण्यामध्ये सगळ्यात मोठा जर त्याग असेल तर तो आमच्या कुटुंबाचा राहिलेला आहे, या अगोदर होता या पुढेही राहील। हे भिकारी झाले, यांची पात्रता नाही ह्या भाषण करताय, हे बायकोच्या पदराखाली लपणारे सगळे नगरसेवक विरोधातले, यांना फक्त रात्री 8 वाजले का यांना बाटल्या द्या, यांचं काम समाप्त होतं, आम्ही तुमच्यासाठी रात्रंदिवस पळतोय,
या पुरे देखील पळण्याची तयारी आम्ही दाखवतोय आणि माझी नम्रपणे मी विनंती करतो आणि हात जोडून विनंती करतो की ही संधी जाऊन देऊ नका। सत्ता आली आहे पण ती सत्ता जोपर्यंत 17-0 येणार नाही तोपर्यंत मी परत भाषण करणार नाही, शब्द मी तुम्हाला देतो। मला नकोय दत्ता, मला नकोय ते पाच नगर सेवक ज्यांची लायकी नाही, ज्यांची पात्रता नाही, त्या नगरपालिकेचे पायरी चढून येतात का? कारण की फक्त मोठ्या भावानी त्यांनी पैसे वाटले असतील, त्यांनी तुम्हाला जीव घातला असेल, आणि तुम्हाला जर अशा लोकांबरोबर जायचं असेल तर मग तुमको तुम्हारी जिंदगी और भविष्य तुमको मुबारक। पण अशामध्ये अशा परिस्थितीमध्ये आपण आपल्या भविष्याचा आपल्या मुलांचा विचार करा। शिर्डीचे प्रश्न अजून गंभीर होत जाणार आहे। आज कोपर्डीची घटना घडली ती उद्या शिर्डीला जर घडायची नसेल आणि ती वेळ येत जाणार आहे आणि वाढत जाणार आहे। मित्रांनो, मी जे बोलतो अतिशय विचारपूर्वक या गोष्टीचा विचार करा। झोपतानी रात झोपणार नाही म्हणून रात्री जागे राहणार असाल तर या गोष्टी हे भाषणाचं वारंवार ऐकून याचा विचार करा। आणि सकाळी जेव्हा तुम्ही मतदानाला निघाल, मतदानाला निघत असताना आपल्या मुलांच्या चेहऱ्यांकडे पहा, आपल्या मुलींच्या चेहऱ्यांकडे पहा आणि डोळे बंद करून स्वतःला एकच प्रश्न विचारा की जर माझ्या मुलीला अडचण आली तर हिला कोण वाचू शकतो? जर माझ्या मुलाचं भविष्य घडवायचं असेल तर ते कोण घडू शकतो? जर मला आज शिर्डीत सुरक्षित राहायचं असेल, जर शिर्डीचा विकास करायचा असेल तर हे कोण करू शकतं? हा स्वतःला फक्त एक सकाळी उठून मनाला प्रश्न विचारा, डोळे बंद करून विचारा आणि जे उत्तर येईल ना त्याला जाऊन मतदान टाका। एवढं जरी केलं तरी 17-0 हे 28 तारखेला होईल ही खात्री मी तुम्हाला देतो। आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी हजर झालात याबद्दल आपले सर्वांचे मनापासून आभार मानून पुन्हा एकदा आपलं जे काही योगदान या 15-20 दिवसामध्ये राहिले, रात्रंदिवस आपण पळालात, तर हे आपलं योगदान व्यर्थ जाणार नाही, हा प्रचार व्यर्थ जाणार नाही। आपण 28 तारखेला विजय सभा या ठिकाणी घेणार आहे, त्या ठिकाणी आमदार साहेब मार्गदर्शन करतील, मी भाषण फक्त हेल्पलाईन चालू झाल्यानंतरच करेल। पुन्हा एकदा आपण सगळ्या जणांनी जे काही सहकार्य या 15 दिवसामध्ये मला दिलं, प्रत्येक ठिकाणी आपण सभेला आलात, आमचं मनोगत ऐकलं, आमचं विजन ऐकलं, याबद्दल आपले सर्वांचे मनापासून आभार।